घरामध्ये पण प्रदूषण असतात आणि ह्यांच्यामध्ये जे इंडोर ॲलर्जन आहे ते असतात डस्ट माईट, बुरशी, कुत्र्या बिल्ल्याच्या डॅंडर आणि तुमच्याकडे जर प्रिंटर आहे आणि ऑफिसमध्ये काय आणखी मशीन आहे, तुमच्या मायक्रोवेव्ह, हे सगळं पण तुमच्या पॉल्युशन करतात. जे डिटर्जंट आपण यूज करतात, जे सॅनिटायझर यूज करतात, हे सगळ्यांच्या पण फ्युम्स असतात आणि हे सगळं इंडोर पॉल्युशनमध्ये आहे. जे इंडियन्स आहेत त्यांची लंग कॅपॅसिटीच्या त्यांनी एक रिसर्च केली होती आणि ऑन ॲन ॲव्हरेज ऑल द इंडियन्स हॅव अ लंग कॅपॅसिटी लेस दॅन 35%. सर हे मला वाटते खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे आपल्याला लक्ष द्यायला, की आता आम्ही जर पॉल्युशन कंट्रोल नाही केलं की आमच्या आणि आमच्या फ्युचर जनरेशनसाठी हे चांगलं नाही आहे. पॉल्युशनमध्ये एक गोष्ट आपल्याला माहिती पाहिजे की हे जे पॉल्युटंट्स असतात ज्यांना आम्ही PM 2.5, 2.10, 2.5, 5 आणि 10 म्हणतात, ह्यांच्यानी बॉडीमध्ये ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस असतात. म्हणजे काय की हे सगळं एक इन्फ्लमेशनचे एक ट्रिगर करतात जे आपल्या लंग्स आणि नाकामध्ये एक सूजन क्रिएट करते आणि म्हणून आपल्याला दिमागची गोष्ट, हृदयरुग्ण, फेफड्याच्या रुग्ण हे सगळं खूप वाढत जातात. हे जे मास्क आहे हे जेव्हा तुम्ही नाकावर लावतात तेव्हा आपल्याला वाटते की आपण सुरक्षित आहे, पण तसं नसतात. आम्ही असं मास्क, हे जे मास्क आहे सगळीकडून बंद आहे ते ॲक्च्युअल आयडियल मास्क असतात. पण लोक काय करणार, ते असं खाली घेणार. हे मास्कचा अजिबात उपयोग नाही, कारण जे पण धूळ आहे, माती आहे, जे पण ॲलर्जन आहे ते तुमच्या नाकाने आणि तोंडाने जातात. हे मास्क तरी पण तुम्हाला 80 to 85% प्रोटेक्शन देणार. काही नाही यूज करायच्यापेक्षा हे नक्की बेटर आहे. नमस्कार, मी डॉक्टर सुनीता छापुला शुक्ला, फाउंडर डायरेक्टर ऑफ मुंबई ॲलर्जी सेंटर फ्रॉम दादर, मुंबई. तुम्ही सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण हे इंटरव्ह्यू करतात कारण मुंबईला विश्वमध्ये सेकंड पॉल्युटेड सिटीच्या पदवी भेटली आहे. म्हणून ॲलर्जी आणि पॉल्युशनचा काय रिलेशन आहे ह्यांच्यासाठी आम्ही हे इंटरव्ह्यू करतात. मॅम, सर्वात आधी जाणून घ्यायचं आहे, ॲलर्जी म्हणजे नेमकं काय? हो, ॲलर्जी म्हणजे काय? ॲलर्जी एक असं रिॲक्शन आहे शरीरचं की जेव्हा तुमच्या शरीरमध्ये काही पण ॲलर्जन एंटर करतात, तुमच्या शरीर रिॲक्शन देतात आणि त्यांना आम्ही एक ॲलर्जिक रिॲक्शन म्हणतात. एक साधारण मी तुम्हाला उदाहरण देते. जर तुम्ही आरामातून घरात बसले आहे, संडेला TV बघतात आणि तुमच्या एक कोणी नातेवाईक आला, मित्र आले जे तुम्हाला आवडत नाही आणि त्यांना बघून तुम्हाला खूप इरिटेशन झालं आणि तुम्हाला राग आला, ते ॲलर्जी आहे. तसंच आपल्या शरीरमध्ये जेव्हा काही पण ॲलर्जन गेलं आणि शरीरने रिॲक्शन दिलं, त्यांना आपण ॲलर्जी म्हणतात. कॉमन लोकांना हे पदार्थनी काही पण होणार नाही, पण जे पेशंटला ॲलर्जी आहे त्यांना ह्यांच्यानी त्रास होतील. ओके. किती प्रकारचे ॲलर्जीज असतात, म्हणजे टाइप्स ऑफ ॲलर्जी, त्याबद्दल माहिती देऊ शकता का? हो, ॲलर्जी म्हणजे एक सिस्टमिक डिझीज आहे, म्हणजे हे पूर्ण शरीराला एफेक्ट करू शकते. आपलं वेगळ्या प्रकारचे ॲलर्जी आहे, जसं एक नाकाची ॲलर्जी असतात ज्यांना ॲलर्जिक रायनायटिस म्हणतात. ह्यांच्यामध्ये रोज छिंक येणे, नाकातून पाणी गळणे, नाक बंद होणे, हे सगळं त्यांचं लक्षण आहे. जेव्हा ॲलर्जिक रायनायटिस असतात तेव्हा डोळ्यांची ॲलर्जी पण खूप कॉमन आहे, ज्यांच्यामध्ये तुमच्या डोळ्यातही पाणी येणार, डोळा लाल होणार आणि खूप इचिंग होणार. खूप लोकांना जेव्हा हे ॲलर्जी असतात तेव्हा त्यांना लंग्सची पण ॲलर्जी होऊ शकते, ज्याने आपण ॲलर्जिक ब्रॉन्कियल अस्थमा म्हणतात. म्हणजे जेव्हा तुमच्या काय ॲलर्जन नाकामध्ये किंवा तुमच्या फेफड्यामध्ये गेलं की तुम्हाला ब्रॉन्कोस्पॅझम होणार. ह्यांचे लक्षण कसं दिसणार की तुम्हाला श्वास घ्यायला त्रास होणार, सुखा खोकला येणार रात्री जेव्हा तुम्ही झोपायला होत नाही आणि श्वास घ्यायला त्रास होणार, थोडं जिना चढलं की थोडंसं पण चाललं की तुम्हाला दम लागणार. हे सगळं छातीची ॲलर्जीचं लक्षण आहे. चमडीच्या ॲलर्जीला आपण पित्त पण म्हणतात, ज्यांच्यामध्ये चिट्टे येतात, जसं डास चावल्यासारखं दिसते, आपलं लालपणा दिसते. आणि फूडची ॲलर्जी होऊ शकते की काही पण खाल्लं की तुम्हाला ॲलर्जिक रिॲक्शन झालं, रॅशेस झालं, इचिंग झाली बॉडीमध्ये, नाहीतर पोट दुखणं, कॉन्स्टिपेशन, डायरिया, हे सगळं पण होऊ शकते. एक 2 प्रकारची आणखी ॲलर्जी आहे ज्यांना आम्ही ड्रग ॲलर्जी म्हणतात, जे औषधची ॲलर्जी असतात, आणि वॅक्सिनची पण ॲलर्जी होऊ शकते. मॅम, आता येऊयात आपण पोल्युशन आणि त्याच्या टाइप्सबद्दल, त्याची थोडीफार महत्त्वाची माहिती. पॉल्युशन आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, प्रदूषण असतात. प्रदूषण खूप प्रकारचं आहे. आज आपण वायू प्रदूषणबद्दल जास्त बोलणार, कारण हे आता खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे मुंबईसाठी. ॲज आय सेड बिफोर, मुंबई इज सेकंड
ऑन द वर्ल्ड लिस्ट. मला खूप वाईट वाटतं हे सांगताना, बट दीज आर द पिक्चर्स वी हॅव टेकन फ्रॉम अ हाय राईज इन दादर अँड तुम्ही बघू शकतात हे प्रदूषण किती वाढलेलं आहे. प्रदूषणचा 2 प्रकार आहे. एक आहे इंडोर एअर पॉल्युशन आणि आहे आउटडोर. आउटडोर पॉल्युशनमध्ये जे जास्त आहे ते गॅसेस असतात. ट्रॅफिक पॉल्युशनमध्ये जे डिझेल एक्झॉस्ट आहे, नायट्रोजन ऑक्साईड, सल्फर ऑक्साईड आणि हे वेगळ्या प्रकारचं. त्यांच्यामध्ये स्मॉल प्रमाण आहे पोलन्स, फंगस इत्यादी. पण जे घरचं प्रदूषण आहे ते आपल्याला वाटतं प्रदूषण म्हणजे बाहेरचं प्रदूषण. घरामध्ये पण प्रदूषण असतात आणि ह्यांच्यामध्ये जे इंडोर ॲलर्जन आहे ते असतात डस्ट माईट, बुरशी, कुत्र्या बिल्ल्याच्या डॅंडर आणि जे घरामध्ये पण खूप फ्यूम्स असतात जे आपल्याला माहिती नाही आहे. जर तुम्ही चुला यूज करतात त्यांच्या फ्यूम्स आहे ज्यांच्यानी फेफडे खराब होऊ शकते. तुमच्याकडे जर प्रिंटर आहे आणि ऑफिसमध्ये काय आणखी मशीन आहे, तुमच्या मायक्रोवेव्ह, हे सगळं पण तुमच्या पॉल्युशन करतात. जे डिटर्जंट आपण यूज करतात, जे सॅनिटायझर यूज करतात, हे सगळ्यांच्या पण फ्यूम्स असतात आणि हे सगळं इंडोर पॉल्युशनमध्ये आहे. आय वुड ऑल्सो लाईक टू स्ट्रेस ऑन स्मोकिंग. जे धूम्रपान आहे ते एक खूप अत्यंत इम्पॉर्टंट इंडोर पॉल्युशन आहे. आपल्याला वाटतं जे माणूस सिगरेट घेतो तोच त्यांच्या साईड कॉम्प्लिकेशननी सफर होणार, पण असं नाही आहे. जे व्यक्ती त्यांच्या बाजूला बसला आहे तो पण ते फ्यूम्स घेऊन तो पण पॅसिव्ह स्मोकिंग करत असणार. सो ॲक्च्युली देर इज अ सेईंग नाव दॅट नो वन इज फ्री ऑफ पॉल्युशन. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननी एक खूप चांगलं पब्लिकेशन रिलीज केलं आहे ज्यांच्यामध्ये त्यांनी एक स्टडी केली होती की जे नवजात शिशु आहे त्यांच्या अंबलिकल कॉर्डमध्ये 227 एअर पॉल्युटंट्स त्यांना भेटलं होतं आणि ह्यांच्यानी जे नवजात शिशु आहेत त्यांना पण त्रास होऊ शकते. त्यांच्यामध्ये जेनेटिक चेंजेस असतात आणि जर हे आपण कंट्रोल नाही केलं की आपल्या फ्युचर जनरेशनला पण खूप त्रास होऊ शकते. 2017मध्ये लॅन्सेटमध्ये एक पब्लिकेशन झालं आहे की जे इंडियन्स आहेत त्यांची लंग कॅपॅसिटीच्या त्यांनी एक रिसर्च केली होती आणि ऑन ॲन ॲव्हरेज ऑल द इंडियन्स हॅव अ लंग कॅपॅसिटी लेस दॅन 35%. सर हे मला वाटते खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे आपल्याला लक्ष द्यायला की आता आम्ही जर पॉल्युशन कंट्रोल नाही केलं की आमच्या आणि आमच्या फ्युचर जनरेशनसाठी हे चांगलं नाही आहे. पॉल्युशनमध्ये एक गोष्ट आपल्याला माहिती पाहिजे की हे जे पॉल्युटंट्स असतात ज्यांना आम्ही PM 2.5, 2.10, 2.5, 5 आणि 10 म्हणतात, ह्यांच्यानी बॉडीमध्ये ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस असतात. म्हणजे काय की हे सगळं एक इन्फ्लमेशनचे एक ट्रिगर करतात जे आपल्या लंग्स आणि नाकामध्ये एक सुजन क्रिएट करते आणि म्हणून आपल्याला दिमागची गोष्ट, हृदयरुग्ण, फेफडेच्या रुग्ण हे सगळं खूप वाढत जातात. आणि हे गोष्ट आपल्याला जे आपल्या वल्नरेबल ग्रुप आहे सोसायटीच्या त्यांच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. जे लहान मुलं आहे, वृद्ध लोक आहे आणि जे प्रेग्नंट फिमेल्स आहे, हे लोकांना आपल्याला हे पॉल्युशननी वाचून घ्यायला पाहिजे. मॅम, पोल्युशनपासून प्रिव्हेन्शनसाठी काय करू शकतो? प्रिव्हेन्शन इज बेटर दॅन क्युअर हे आपण खूप स्कूलमध्ये शिक्षण घेतलं होतं. आपण प्रिव्हेन्शन 3 लेवलवर करू शकतात. 1 इज अ व्यक्तिगत लेवल, दॅट इज अ इंडिव्हिज्युअल लेवल. दुसरा आहे कम्युनिटी लेवल, समुदायामध्ये काय करायचं. आणि तिसरा आहे शासनीय लेवल. इंडिव्हिज्युअल लेवलमध्ये फर्स्ट आपल्याला रेस्पॉन्सिबिलिटी घ्यायला लागेल की हे पॉल्युशनमध्ये आम्ही सगळ्यांच्या काहीतरी कॉन्ट्रीब्युशन आहे, तर आम्ही काय करू त्यांच्यासाठी. जर तुम्ही बाहेर जातात, प्रयत्न करा की छोट्या डिस्टन्ससाठी गाडी नका वापर करा. तेव्हा तुमच्या ट्रॅफिकच्या जे धुली आहे ते कमी होणार, एक्झॉस्ट फ्यूम्स कमी होणार. जर तुम्ही 4-5 लोक ऑफिसमध्ये एकत्र जातात एक एरियामध्ये तर तुम्ही कार पुलिंग करा, थोडंसं वृक्ष लावा. आणि इंडोर पॉल्युशन जे एक खूप इम्पॉर्टंट गरज आहे, कारण आम्ही रात्री 8 ते 10 तास आपल्या घरामध्ये राहतात, ते तुम्ही कसं कमी करणार. जर तुमच्या घरामध्ये प्रिंटर आहे, मग प्रिंटरसाठी आमच्याकडे खूप इंडोर प्लांट असतात. नेचरनी आम्हाला चांगली सनलाईट दिली आहे. एक खूप इम्पॉर्टंटची गोष्ट आहे इन्हेलर यूज. हे आपलं हिंदुस्थानमध्ये आणि पूर्ण वर्ल्ड ओव्हर हे मिथ असतात लोकांमध्ये की आपण जर हे इन्हेलर्स घेणार, हे स्टिरॉइड्स आहे, आपण ॲडिक्शन होणार आणि आम्हाला ह्यांच्यानी त्रास होणार.
पण असं काही नको आहे. हे जे इन्हेलर आहे ते मायक्रोग्राम मध्ये असतात. म्हणजे जर तुम्ही गोळी घेतली ते मिलीग्राम आहे. हे 1000 ऑफ इट्स डोज असतात. आणि हे का गरज आहे, कारण आता पॉल्युशन वाढलं आहे. तुम्ही बघणार लोकांना नाकाच्या खूप त्रास आहे, खोकला येते, सुखा खोकला येते. अगोदर खोकला 1 आठवड्यामध्ये बरं व्हायचं, पण आता 2-3 आठवडे लागते बरं व्हायचं. त्यांचे कारणच हे आहे, कारण आम्ही प्रॉपर इन्हेलर नाही घेत. जर तुमच्या डॉक्टरने तुम्हाला इन्हेलर प्रिस्क्राईब केलं आहे, तुम्ही प्लीज त्यांना घ्या. ह्यांची का गरज आहे ते मी तुम्हाला खूप साधारण एक्झाम्पल सांगते. आपले जे लंग्स आहे, जेव्हा आता मी श्वास घेते ते इलास्टिक बलूनसारखं आहे. ते असं श्वास घेताना सोडताना असं मूव्ह होतात. जर तुम्ही काही पण काम केलं, धावतात, चालतात, तेव्हा ते असं फुगतात, कारण तेव्हा आमच्या बॉडीच्या ऑक्सिजन रिक्वायरमेंट वाढते. जर तुम्हाला ॲस्थमा आहे किंवा ब्रॉन्कायटिस आहे, हायपर रिॲक्टिव्ह एअरवे आहे, तेव्हा तुमच्या जे लंग्स आहे ते जर तुम्ही धावलं तरी पण ते असं वाढू शकत नाही, ते असंच करतात, म्हणून तुम्हाला दम लागते. जर तुम्ही इन्हेलर घेणार, तुमची जे लंग्स कॅपॅसिटी आहे ते इन्क्रीज होणार. आणि जर हे आपण इग्नोर करणार महिना आणि खूप वर्षामध्ये तुमचे जे लंग्स आहे ते श्रिंक होतील. मग तुम्ही काय पण केला ते असंच, तुम्ही धावलं तरी पण ते असंच श्वास घेणार, असं वाढणार नाही. ते आपल्याला प्रिव्हेंट करायचे आहे. प्रिव्हेंशनसाठी हे इन्हेलर्स प्लीज यूज करा. ह्यांच्यानी जीवाला काय धोका होत नाही, तुम्हाला ह्यांच्या ॲडिक्शन होत नाही, तुमची डिपेंडन्स वाढत नाही. पण प्लीज ह्यांना इग्नोर नका करू. तुमच्या डॉक्टरनी जसं तुम्हाला डोस दिला आहे, जसं तुम्हाला टेक्निक सांगितले ते प्लीज यूज करा. छातीच्या इन्हेलरसाठी पण आणि नाकाच्या इन्हेलर्स पण. इंडिव्हिज्युअल लेवलवर मास्कचा खूपच इम्पॉर्टन्स आता पण आहे. असं नाही आहे की कोविड गेलं की मास्कची गरज नाही. जेव्हा पण तुम्ही बाहेर पडणार, जर तुम्हाला ॲलर्जीच्या काय पण लक्ष आहे, तुम्ही नक्की मास्क वापरा. कारण आणि मास्क वापरायचं कसं ते पद्धत पण खूप इम्पॉर्टंट आहे. हे मी 2 कॉमन मास्क घेतला आहे. हे जे मास्क आहे, हे जेव्हा तुम्ही नाकावर लावतात तेव्हा आपल्याला वाटते की आपण सुरक्षित आहे, पण तसं नसतात. आम्ही असं मास्क, हे जे मास्क आहे सगळीकडून बंद आहे, ते ॲक्च्युअल आयडियल मास्क असतात. पण लोक काय करणार, ते असं खाली घेणार. हे मास्कचा अजिबात उपयोग नाही, कारण जे पण धूळ आहे, माती आहे, जे पण ॲलर्जन आहे ते तुमच्या नाकाने आणि तोंडाने जातात. हे मास्क तरी पण तुम्हाला 80 to 85% प्रोटेक्शन देणार. काही नाही यूज करायच्यापेक्षा हे नक्की बेटर आहे. द बेस्ट वे टू यूज इज अ N95 मास्क, कारण हे तुम्हाला 95% प्रोटेक्शन देतात. हे यूज करायचं इम्पॉर्टन्स का असतात, कारण ह्यांचं जे मेक आहे हे असं आहे की तुमच्या पूर्ण साईडनी हे कवर होतं आहे. मग काही पण हवा गेलं की ते हे ह्यांचे फिल्टर थ्रू जाणार, आणि म्हणून 95% ह्यांची केपेबिलिटी असतात फिल्ट्रेशन करायचं. मग तुम्ही बाहेर पडला की नक्की एक N95चं मास्क यूज करा. ॲट एन इंडिव्हिज्युअल लेवल आपल्याला स्वतःच्या पण हेल्थची काळजी करायला पाहिजे. 2 इम्पॉर्टंट गोष्ट आहे. एक तर जेवण. आपण जे घरच्या चांगलं फ्रेश जेवण करतात ते खूपच चांगली गोष्ट आहे. त्यांच्यामध्ये तुम्ही भाजीपाला घ्या, फ्रूट्स घ्या, घरच्या भाजीपोळी घ्या. आता एक ट्रेंड झालं आहे पोस्ट कोविड, सगळं बाहेरच्या हॉटेलनी ऑर्डर करून जेवण घेतात. ह्यांच्यामध्ये आम्ही बघतात की खूप ॲस्थमा आणि फूड ॲलर्जी वाढला आहे. तुम्ही जर चायनीज खाणार, जे जेवणमध्ये लाल कलर असतात, जे तंदुरी मसाला असतात, हे सगळं खाऊन पण जे फूड ॲलर्जी खूप वाढली आहे. तर मला वाटते आम्ही हळूहळू आपली भारतीय संस्कृतीला विसरून जाऊन आम्ही वेस्टर्न वर्ल्डला फॉलो करते. ते आपल्याला नको करायचं. आपली जे संस्कृती आहे ते खूप चांगली आहे, खूप सायंटिफिक बेसिस आहे ते संस्कृतीचं. मग तुम्ही घरच्या जेवण करा आणि चांगलं फ्रूट्स आणि व्हेजिटेबल घ्या. दुसरी गोष्ट आहे एक्सरसाइज. आपण खूप आता सिडेंटरी लाईफस्टाईल करून घेते, कारण सगळं सोपं आहे. एक क्लिक केलं की ऑनलाईन ऑर्डर येते, बाहेर जायचं गरज नाही. पण असं नको. ॲटलिस्ट 30 to 40 मिनिट्स तुम्ही बाहेर जावा, काहीतरी फिजिकल ॲक्टिव्हिटी करा. पण जेव्हा आता पॉल्युशन जास्त आहे, जे ॲलर्जीचे पेशंट आहे तेव्हा सकाळच्या वेळ नको जायला, कारण तेव्हा पोलन्स असतात. आणि हे पोलन्सवर जे पार्टिक्युलर मॅटर आहे 2.5 हे चिटकून जातात. मग जेव्हा तुम्ही पोलन्स इनहेल करतात किंवा आणखी जे ॲलर्जन इनहेल करतात, हे PM 2.5 पण तुमच्या लंग्समध्ये जाऊन खूप नुकसान करून घेते. म्हणून प्रयत्न करा, तुम्ही इंडोर एक्सरसाइज करा, चांगलं एअर प्युरिफाय लावा पाहिजे तर, आणि आपला हेल्थची काळजी घ्या. कम्युनिटी लेवलवर आपण खूप
प्रयत्न करू शकतात, लोकांच्या अवेअरनेस क्रिएट करा पॉल्युशनसाठी, की तुम्ही जे तुम्ही बघणार खूप जागावर गार्बेजच्या ते जळून घेतात. आपल्याला ते नको, त्याच्याने खूप टॉक्सिक फ्युम्स रिलीज होतात. आपल्याला वृक्ष लावायला पाहिजे. आणि जे थर्ड आणि सगळ्यांचे इम्पॉर्टंट मला वाटते जे लेवल आहे ते आहे प्रशासनीय लेवल. आपलं जे डिसिजन मेकर्स आहे, गव्हर्नमेंट आहे, त्यांना आपल्याला हे समजायला पाहिजे की हे पॉल्युशन जे आहे हे एक शॉर्ट टर्म प्रॉब्लेम नाही आहे, हे लाँग टर्म प्रॉब्लेम आहे आणि ह्यांच्यासाठी आपल्याला उपाय करायला पाहिजे. ह्यावेळी BMCने एक स्पेशल बजेट ठेवलं आहे हे सेशनमध्ये. आम्हाला खूप चांगलं वाटलं हे ऐकून की ते पॉल्युशनसाठी आता 7 स्टेप्स करणार आहे, इन्क्लुडिंग स्मॉग टॉवर अँड लिमिटिंग द कन्स्ट्रक्शन ॲक्टिव्हिटी. आता हे आम्ही जे फोटो आता तुम्हाला दाखवते हे दादरच्या 2 वाजताचे आहे. तुम्ही बघा हे सगळं जे तुम्हाला व्हाईट बिल्डिंगच्या आसपास दिसते हे कन्स्ट्रक्शनचं पॉल्युशन आहे. जेव्हा सकाळी कन्स्ट्रक्शन सुरू होतं हे डस्ट राईज होते, पूर्ण दिवस असं राहणार आणि संध्याकाळीच ते सेटल होतात. ह्यांच्यानी आपलं सगळं नाकाची, छातीची, चमडीची ॲलर्जी वाढते. वृद्ध लोकांना खूप त्रास होते. तर जे आपले शासकीय लोक आहेत ते प्लीज ह्यांच्या काळजी करा आणि आम्हाला एक चांगला वायू द्या श्वास घ्यायला. देर आर वर्ल्ड ओव्हर देर आर मेनी वेज ऑफ कंट्रोलिंग दिस पॉल्युशन. जसं स्मॉग टॉवर्स आहे, कन्स्ट्रक्शन ॲक्टिव्हिटी आहे, त्यांच्यासाठी एक व्हॅक्यूम क्लीनर येते, ते आपण घेऊ शकतात. वी हॅव रोड्सवर टायटेनियम डायऑक्साईडचा जर पेंट केला मग हे पण पॉल्युशन ॲब्झॉर्ब करतात. ॲस्फल्ट आहे ते पण ॲब्झॉर्ब करतात. असं खूप वेगळ्या प्रकारचं पॉलिसी डिसिजन आहे जे आपलं शासकीय लोक घेणार की ते आपल्या लोकांना खूप फायदा होते. नेचरनी आम्हाला नॅचरल एअर प्युरिफायर्स पण दिले आहे. जे झाडं असतात ते आपण आपल्या घरामध्ये जर लावलं तर आपल्या इंडोर एअरच्या पण खूप प्युरिफिकेशन होणार. ह्यांच्यामध्ये तुम्ही नासानी एक लिस्ट काढली होती खूप वर्षा अगोदर, इंडोर एअर प्युरिफाईंग प्लांट्स. तुम्ही ते बघू शकता. त्यांच्यामध्ये खूप झाडे दिलेले आहे जे तुम्ही घरामध्ये जर ठेवलं की ते तुमच्या इंडोर पॉल्युशनला कमी करतात. आणि ह्यांचं असं आहे की जर तुमच्या 100 स्क्वेअर फीटचा एरिया आहे त्यांच्यासाठी तुम्हाला एक मीडियम साईजचा पौधा तिथे पाहिजे. जे थोडंसं पौधा आहे जे खूप चांगलं आहे ते आहे जसं हे मनी प्लांट. हे आपल्या सगळ्यांच्या फेवरेट असतात कारण ह्यांना लो मेंटेनन्स आहे, जास्त काळजी लागत नाही, कुठे पण होऊ शकते हे. आणि थोडेसे असं प्लांट्स आहे जे खूप स्पेसिफिक आहे. जर तुम्ही रोडच्या बाजूला आहे तर जे रोडच्या जे पॉल्युशन आहे त्यांच्यामध्ये असतात फॉर्मॅल्डिहाईड, टॉल्युइन, झायलिन. मग तिथे तुम्ही स्नेक प्लांट ठेवा, तुम्ही स्पायडर प्लांट ठेवू शकतात. रबर प्लांट खूप चांगला आहे, especially if you have furniture at home. And there are so many plants. आप इधर तुम्ही हे फोटो बघू शकता जे आम्ही इथे दाखवते. हे सगळं इंडोर प्लांट्स आहे. जर तुम्ही रिसर्च केलं तर तुमच्या नासाची लिस्ट भेटणार. सर हे जे झाडं आहे तुम्ही घरात लावू शकतात. ह्यांच्यानी ॲलर्जी पेशंटला पण त्रास होत नाही. हे झाड खूप सेफ आहे आणि हे तुम्हाला एक खूप चांगली एअर प्रोव्हाइड करणार. मॅम, लहान मुलांमध्ये ॲलर्जीचं प्रमाण खूप वाढलेलं दिसतंय, त्याबद्दल काय सांगाल? हो, हे खूप इम्पॉर्टंट पॉईंट आहे कारण आता आमच्या जे इंडियाचे फ्युचर आहेत ते पण ॲलर्जीनी खूपच त्यांची क्वालिटी ऑफ लाईफ खराब होते. आता आम्ही हे ट्रेंड बघतात की लहान मुलांमध्ये पण खूप ॲलर्जी वाढली आहे. हे कशामुळे होते? मोस्ट ऑफ द टाईम जेनेटिक फॅक्टर्स आणि एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स बोथ ह्यांच्यामध्ये कॉन्ट्रीब्यूट करतात. जर मुलांच्या जे पॅरेंट्स आहे, ग्रँड पॅरेंट्स, आजी आजोबा, कोणी पण जे ब्लड लाईन आहे त्यांना जर कोणाला ॲलर्जी आहे, एक पॅरेंटला जर ॲलर्जी आहे तर मुलांना ॲलर्जी व्हायचं चान्सेस 25% असतात. जर दोघेही पॅरेंट्सला ॲलर्जी असणार तर त्यांच्या जे प्रमाण आहे 50% होऊन जाते. आणि जर आपलं वातावरणमध्ये प्रॉब्लेम आहे, पॉल्युशन आहे, जे वेगवेगळ्या प्रकारचं असतं तेव्हा हे ॲलर्जी आणखी वाढू शकते. सर माझं म्हणणं हे आहे की ॲलर्जी मुलामध्ये इज लाईक अ स्लीपिंग लायन. ज्यापर्यंत तुमच्या ते शेर झोपला आहे काय नाही, पण जेव्हा तो उठणार ते खूप तुम्हाला त्रास देऊ शकते. तसंच ॲलर्जी मुलामध्ये आहे. मग आपल्याला लक्ष व्हायला पाहिजे की जर आमच्या मुलांना काही पण ह्यांच्या सिम्पटम्स तुम्हाला लक्षण दिसते ते कसं ॲलर्जीला अगोदर इनिशियल स्टेजमध्ये पकडून घ्यायचं आणि त्यांच्या उपचार करून कसं मुलांना बरं एक चांगलं चाइल्डहूड द्यायचं आहे. मुलांमध्ये जर तुम्ही बघणार की दम लागणं आणि विझिंग होणं खूप
नॉर्मल मानतात आणि बहुतेक मुलं 5 वर्षाच्या नंतर हे विजिंगला आउटग्रो करून घेतात. पण जर हे नाही झालं तर आपल्याला ॲलर्जीच्या टेस्टिंग करायला पाहिजे. हे टेस्टिंग स्पेशल ॲलर्जिस्ट करून घेतात. जेव्हा आम्ही जे प्युअर ॲलर्जन आहे ते आपल्या हातावर किंवा पीठवर त्यांच्या थेंब टाकून एक निडलनी टच करतात. जर तुम्हाला त्यांची ॲलर्जी आहे 15 मिनिटामध्ये आम्ही एक व्हील आणि फ्लेअर जसं डास चावते तसं एक रिॲक्शन बघतात. ह्यांच्यामध्ये जे सगळ्यांची इम्पॉर्टंट ॲलर्जी आहे ते आहे हाऊस डस्ट माईट आणि परागकण. परागकणची जी ॲलर्जी आहे पूर्ण वर्षामध्ये पण होऊ शकते आणि जे सीझन चेंज होतात तेव्हा पण होऊ शकते. कारण परागच्या जे फुलांच्यामध्ये हे जे दाणे असतात ते आणि जे घास आहे जे वीड्स आहे त्यांच्यामध्ये हे पण दाणे असतात, ह्यांना आपण पराग म्हणतात. खूप लोकांचा असा गैरसमज आहे की पराग म्हणजे फुलांच्या परागनी ॲलर्जी आहे. पण नेचरने आम्हाला असं बनवलं आहे की जेव्हा जे फूल आहे त्यांच्या परागकणचं जे ट्रान्सफर आहे पॉलिनेशन आहे ते इन्सेक्टमुळे होते. मग हे पराग पण तुमच्या वाऱ्यामध्ये नाही आहे. पण जे घास आहे आणि जे पेड आहे जे जास्त सुंदर नाही त्यांच्यासाठी नेचरनी वाऱ्याने हे पोलन्सला एक ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी कसं ट्रान्सफर करायचं त्यांचा उपाय केलेला आहे. म्हणून जे मॅक्सिमम पोलन ॲलर्जी आहे ते सीझनल असतात आणि ते घास आणि पेडांची जास्त असतात. बरं मॅम, ह्याला डायग्नोज कसं करायचं? हो, कुठलंही ॲलर्जी डायग्नोज करायचं जे एकदम स्वर्ण स्टँडर्ड आहे वर्ल्डप्रमाणे जेवढी असोसिएशन आहे ते आहे स्किन प्रिक टेस्ट. ह्यांच्यामध्ये जसं मी सांगितले स्किनवर आम्ही थेंब लावतात आणि एक ते निडलनी टच करते आणि आम्ही 15 मिनटामध्ये त्यांचे रिॲक्शन निघून जाते. कधी कधी हे आम्ही ब्लड टेस्ट पण खूप लोक सांगतात करून घ्या, पण ब्लड टेस्टची सेन्सिटिव्हिटी 70% असते आणि त्यांच्यामध्ये फॉल्स पॉझिटिव्ह खूप येते. म्हणजे जर तुम्ही काय पदार्थची टेस्टिंग केली जसं खाद्यपदार्थ आहे त्यांच्यामध्ये खूप पॉझिटिव्ह येणार, ते व्हेजिटेबल्स आहे फ्रूट्स आहे आणि तुम्ही ते हे समजून की हे माझं पॉझिटिव्ह ॲलर्जी आहे तुम्ही ते सोडून देणार, ते तसं नसतात. म्हणून आम्ही ब्लड टेस्ट नाही करत. आणि जर ब्लड टेस्टमध्ये आलं ते कसं कोरिलेट करून ते थांबवायचं ते फूड प्रोडक्ट ते वेगळं गोष्ट आहे. पण आम्ही असं बघितलं खूप लोक हे ब्लड टेस्ट करून घेतात आणि जे चांगलं न्यूट्रिशनल फूड आहे ते पण स्टॉप करून देतात आणि त्यांच्यानी त्यांना ऑपॉर्च्युनिस्टिक इन्फेक्शन होते. ते आपल्याला हे नको करायचं आहे. तुम्ही एक ॲलर्जी स्पेशलिस्टकडे जावा, त्यांना तुम्हाला बघू द्या चांगलं आणि एक बरोबर टेस्टिंग करून त्यांच्या उपाय समजून घ्या. आज आपण हे स्मॉल ब्रीफ व्हिडिओ केला आहे ॲलर्जी अँड पॉल्युशनवर. आम्हाला वाटतं की तुम्हाला खूप माहिती जाणवली आहे. तुम्हाला काही पण जर डाऊट असेल तुम्ही मुंबई ॲलर्जी सेंटर कोहिनूर स्क्वेअर दादरला कॉन्टॅक्ट करू शकतात. आय विल बी हॅपी टू हेल्प यू ऑल अँड थँक यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ.